Hello friends, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve from Selfish Giant English Workshop and the question number 2 scene 2. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्लिश वर्कशॉपमधला सीन 2 जो आहे तो सॉल्व करणार आहोत. सीन 1 सॉल्व केला आहे, त्याचा व्हिडिओ टाकला आहे मी. आता सीन 2 बघा. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप तयार करायचे आहेत आणि याच्यामध्ये सीनमध्ये जे कॅरेक्टर दिलेत त्याचे ॲप्रोप्रिएट स्पीचेस आणि डायलॉग्स आपण लिहायचे तिथे. तर आणि त्याच्यासोबतच आपल्याला डायरेक्शन्स लिहायच्यात की हे नाटक असणार आहे स्टेजवरचं. तर प्रत्येक पात्र काय करतं हे आपल्याला तिथे लिहिणं खूप आवश्यक आहे. सो सीन 2 इन द जायंट्स गार्डन द जायंट रिटर्न. इथे सीन 2 आहे, त्याच्यामध्ये जायंटच्या गार्डनमध्ये हा सीन घडतोय आणि तिथे जायंट रिटर्न आलेला आहे, परत आलेला आहे. आणि कॅरेक्टर कोण कोण आहे बघा, नरेटर आहे, जायंट आहे आणि चिल्ड्रन आहे. आता कोणत्याही नाटकामध्ये जेव्हा कॅरेक्टर्स म्हणजे पात्र ही काय बोलत आहेत आणि कशा प्रकारे तो घटनाक्रम होतोय तो आपल्याला लिहिणं गरजेचं असतं. इथे नॅरेटर, जायंट आणि चिल्ड्रन काय प्रकारे संवाद करतात ते आपण आता इथे बघणार आहोत. हे बघा, सगळ्यात पहिला नॅरेटर घेणार आहे आपण. नॅरेटर, वन डे जायंट केम बॅक. नॅरेटर सांगतो आपल्याला एक दिवशी तो परत आला. ही हॅड बीन टू व्हिजिट हिज फ्रेंड द कॉर्निश ऑग्रे. तो त्याच्या मित्राला भेटून आला होता, कॉर्निश ऑग्रेला. हा त्याचा मित्र आहे कॉर्निश ऑग्रे. ही हॅड बीन स्टेड विथ हिम फॉर 7 years. आणि तो त्याच्याबरोबर 7 वर्ष राहिला. आता नॅरेटरचं काम काय असतं की आपल्याला माहिती देणं, त्या काय प्रसंग घडतो त्याबद्दल. आता इथे जायंट काय बोलतोय बघा, परत आलेला आहे तो. हे व्हॉट आर यू डुईंग हिअर. अरे तुम्ही काय करताय इथे. दिस इज माय ओन गार्डन. हे माझी बाग आहे, तुम्ही इथे काय करताय. नोबडी टू प्ले इन इट बट मायसेल्फ. माझ्याशिवाय इथे कुणीही खेळणार नाही. आता कंसामध्ये स्टेजवर काय घडतंय बघा. जायंट स्टँड इन द गार्डन. जायंट गार्डनमध्ये उभा आहे. ही स्टार्टेड बिल्डिंग हाय वॉल अराउंड इट. आणि तो आता काय करतोय, मोठ्या मोठ्या भिंती त्या बागेच्या कडेनं बांधतोय. असं तिथं प्रसंग घडतोय. हे कंसामध्ये दिले स्टेजवरती घडणारा प्रसंग. आता मुलं काय करतायत बघा, चिल्ड्रन काय करतायत. लिसन एव्हरीवन, मूव्ह फ्रॉम हिअर. जायंट लुक्ड सो हॉरिबल. अरे सगळ्यांनी ऐका, इथून निघा पटकन. ही कॅन हर्ट, लेट्स मूव्ह. तो आपल्याला हर्ट म्हणजे आपल्याला दुखापत करू शकतो, त्रास देऊ शकतो. लेट्स मूव्ह म्हणजे पटकन इथनं पळा. आणि कंसामध्ये चिल्ड्रन स्टार्टेड रनिंग. आता कंसातलं जे आहे ते स्टेजवरती घडणारी गोष्ट आहे की इथे काय घडू शकतं की मुलं बळायला सुरुवात करतात. अशा प्रकारे आपला सीन 2 इथे संपतोय. आता आपण नेक्स्ट व्हिडिओ सीन 3चा बघूया. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपनाज होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.